बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शिवगणेश प्रोडक्शन सिंधुदुर्ग मुंबई निर्मित प्राध्यापक वसंत कानेटकर लिखित गणेश ठाकूर दिग्दर्शित इथं ओशाळला मृत्यूचा 100वा नाट्यप्रयोग मुंबई नगरीत राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी नरसिंह शिवराय या पुस्तकाचं त्यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री आशिष शेलार यांनी ऑनलाईन पद्धतीने शुभेच्छा दिल्या. छत्रपती संभाजी महाराज यांचा धगधगता इतिहास नाट्यकृतीतून जागृत ठेवण्याचं कार्य सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि दोडामार्ग तालुक्यातील नाट्य अभिनेते गणेश ठाकूर यांनी केलाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्या 369व्या जयंतीदिनी शतक महोत्सवी नाट्यप्रयोग मीरा भाईंदर मुंबई इथं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी नटवर्य डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांच्या सुविद्य पत्नी कांचनताई घाणेकर, अभिनेत्री जान्हवी पणशीकर, अभिनेते हंबीरराव मोहिते फेम अनिल गवस, छत्रपती शिवाजी महाराज फेम अभिनेते शंतनू मोघे, अभिनेते रमेश भिडे, सुधीर थोरात, विनीत गाडगे, डॉक्टर दीपक जंगम, डॉक्टर मीनाक्षी शेठ आदी दिग्गज कलाकारांनी या नाट्यप्रयोगाला भेट देत 100व्या प्रयोगाला शुभेच्छा दिल्या. हा संपूर्ण नाट्यप्रयोग हाऊसफुल होता. मुंबई, सिंधुदुर्ग, कर्नाटक, गोवा आदी राज्यातील भागातील नाट्यरसिक मोठ्या संख्येनं मुंबई येथील नाट्यप्रयोगासाठी उपस्थित होते. तुडुंब भरलेल्या प्रेक्षकांच्या वेळेचा विचार करून नाट्यप्रयोगाला सुरुवात झाली. डॉक्टर्स असोसिएशनच्या माध्यमातून करण्यात आलेल्या मुंबईतील अनेक नामांकित डॉक्टर्स नाट्यप्रयोग पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या नाटकाच्या सुरुवातीलाच प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत नरसिंह शिवराय या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा देखील पार पडला. ग्रेट. आणि मला कळलं असं की तुमचे प्रयोगही झाले. मॅडमशी बोलणं झालं ना तेव्हा मला कळलं होतं विषय त्याच्यामध्ये. ओके. निश्चयाचा महामेरू महाराजांना का म्हटलंय? बरोबर. कारण बघा ना, त्यांची बायको त्याच्यावरती ज्योतिषावरती असताना सुद्धा दुसऱ्या दिवशी अफजल खान मारायला गेलो. त्या गोष्टीला हायलाईट करून आणि पुराणामधून इतिहासाकडे प्रेरणा घेतली. नरसिंह आपण स्टेजवरून नरसिंह दाखवतो. अरे वा. नरसिंह कसा फाडला त्या पद्धतीने फ्लॅशबॅक दाखवतो. अरे वा. बरं बरं. जिजाऊंची सुद्धा तुम्हीच लिहिलंय ते. आणि जिजाऊंची सुद्धा एक वेगळी बाजू त्याच्यामध्ये म्हणजे आपल्या कोल्हापूर गेल्यानंतर आपला असलेला पुत्र शहाजीराजे गुण बंगळुरात आहे. जिजाबाई एकटे आहे तिकडे, पण तरी सुद्धा आपला दुसरा पुत्र